श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सर्व कार्यामध्ये यश देणारा योग गुरुपुष्यामृत योग बावीस फेब्रुवारी रोजी गुरुपुष्यामृत योग आहे जे दारिद्र्याच्या खाईमध्ये अडकले आहेत नोकरी धंद्याच्या शोधार्थ आहे मनासारखी नोकरी मिळत नाही धंद्यामध्ये यश मिळत नाही तसंच ज्यांच्याकडे यशाने पाठ फिरवले आहे अशा सर्वांनी गुरुपुष्यामृत योगावरती एक महत्त्वाची मंत्र साधना सर्व कार्य सिद्ध मंत्र कुठलीही शंका मनात न येऊ देता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी म्हणजेच बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी स्नान संध्या करून गुरुपुष्यामृताचा जो मुहूर्त आहे सकाळी साधारण सव्वा सहा वाजेपासून संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत या दरम्यान आपल्याला या मंत्राच्या अकरा माळी पठण करायचं आहे अकरा माळ पठण करणं शक्य नसेल तर कमीत कमी, -कमी गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तावर या मंत्राचं पठण करायला सुरुवात करा गुरुपुष्यामृत योगावर शक्य होईल तितकं पठण करायचं आणि पुढे रोज आपण एक एक माळ पठण करून एकूण या मंत्राच्या अकरा माळी म्हणजेच एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी वेळा हा जप करायचा आहे एक, एक वर्षभराच्या आत आपली आर्थिक परिस्थिती सुधारलेली असेल जे कोणी नोकरी धंद्याच्या शोधात असतील त्यांना मार्ग सापडेल अपयश आपल्या जवळपास भटकणार नाही सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळेल चला तर ही मंत्र साधना आपण करूया ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति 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 ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी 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 प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्रांकुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी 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 प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि वज्रवज्रांकुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि वज्रवज्रांकुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी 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 वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि वज्रवज्राङ्कुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि वज्रवज्रांकुशी प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी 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 प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशि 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 वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशी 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 प्रत्यक्षं भवति ॐ पद्मावती पद्मकुशी वज्रवज्राङ्कुशि प्रत्यक्षं भवति